शेताला घेऊन चाल जीवाचा मैत्र ढवळ्या कवळ्या शेताला घेऊन चाल शेताच्या बांधावर बांधाच्या झाडावर झाडाच्या फांदीवर फांदीच्या पानात पानाच्या घरट्यात लपून बसलंय कोण रे त्याला गुंफान गुंड्यान हान रे जीवाचा मैत्र ढवळ्यान फवळ्या शेताला घेऊन चाल रे जीवाचा मैत्र ढवळ्यान फवळ्या शेताला घेऊन चाल रे माझ्या ढवळ्याची पावल्याची थोडी जीवाहून प्यारी माझ्या ढवळ्याची पावल्याची थोडी जीवाहून प्यारी आम्ही जातीचं शेतकरी खातो कष्टाची भाकरी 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 माझ्या ढवळ्याची पावल्याची थोडी जीवाहून प्यारी आम्ही जातीचं शेतकरी खातो कष्टाची भाकरी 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 अगले साल सस्ती सुंदर टिकाऊ बारिश हम सबको भिगा देगी हम सबको भिगा देगी बोल पोरा काय म्हणतोस आबा माझा वाढदिवसाला 2 दिवस तर मला गोष्टी पाहिजे तू म्हटलेला देणार म्हणून आबा मला बी पाहिजे ए चिमणे काय ग तुझं मध्ये मध्ये गवस मागा बर बर काय पाहिजे तुला ते सांगेन नंतर मी पण तुम्ही देणार ना हा देईन बाबा तू मस्त काय जाते या वय म्हणा आलाय मोठा जहागीरदार इथं घरात खायला दाना नाही आणि म्हणतोय गोष्ट दे तू वाढदिवसाला घ्या रे पोराला पटापटा झोपा बर कशा पायताना नाही ते हसता होताय उद्या उठून भलत संत काय मागितलं म्हणजे घरात काय हाल चालू या ठाव आहे ना व इथं 2 यायचं घ्यायला अन्नाचा घास भेटणं मुश्किल आहे तो नागाला विचार करूस मी बघीन काय ते झोप आता तू त्या कुठं होता एवढे दिवस काय घे तुझा बाहेर किशोर अरे जरा नड आली पैसा असत तर अरे पोराचा वाढदिवस आल्या काहीतरी पाहिजे म्हणते ते तुला वेगळं काय सांगायला का बघ तुझी बी तीच करा आहे आमची बी तीच करा आहे या दुष्काळानं नको नको केलं
सा सवाल लिए कंधे पर पटक रहा है तू दर दर। तुझं भला जिराग अवसचा भरावचा दरिया झाला त्याला या माग पुढोड का माणसाला जेव्हा तुझं सुटलं कोड बोला लेकरा बाळाची लय हालचाल तिची दोन्ही खायला सुद्धा भेटत ती थोडं पैसे मिळाला असते तर लय मदत झाली असती तिची. तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं चल लेख अहो मला काय थोडं बघा काय काय अहो बघा ना थोडं सर माग तुटले सारे आधार जन्म सारा झाला बेजार तुटले सारे आधार जन्म सारा झाला बेजार मन झालं जीवा घर थोडा धीर सारा माझ्या जाण्यानं तुमची आबाळ काय कमी व्हायची नाही ती, पण तुमची साऱ्यांची दैना म्या माझ्या उघड्या डोळ्यानं पाहू नाही शकत. पावसाला जेव्हा बोलिवलं तेव्हा एक टिपूस देखील नाही गळाला, आणि जेव्हा बोलिवलं नाही तेव्हा मातूर उभ्या पिकाला आडवा करून गेला. म्या तरी काय करू माझे भय, म्या मित्रा नाही गे, पण आपल्या मुलाबाळांची माझ्या म्हाताऱ्याची तुझी आणि आपल्या गोट्यातल्या लाडक्या जनावरांची भुकेनं झालेली फरफट मला बघवत नाही. माझ्या पावलाच्या आवाजाने माझी लाडकी जनावर उभा राहून आभरायला लागायची. का तर आपल्या धन्यानं आज तरी हिरवा चारा आणला असं म्हणून, पण मला रिकामा बघता आज ती मोठी जनावर गप गुमान बसायची. आणि माझ्या लाडक्या पोरीला सांगा, तिला माझा एक गोड मुद्दा दे, पोरीला लय काम लावू नको. माझे बयेस आज जन्माचं फेर घेतलं होतं, तर अर्ध्यात सोडून जातोय, मला माफ कर. क्या कर रहे थे तुम? हाँ बावड़े हो गए क्या? हाँ क्या हुआ? क्या परेशानी है? बोलो कुछ, ये आत्महत्या क्यों कर रहे थे? थांबा थांबा त्याने, हे काय करताय तुम्ही? आज माझा वाढदिवस आहे. तू म्हटलं होता ना मी मागेल ते देणार म्हणून. मला पाहिजे. नक्की ना? बघा आबा, मला तुझ्याकडे एक वचन पाहिजे. किती बी काय बी झालं, कसली बी परिस्थिती असली तरी बी तू वंगाड मनात आणायची नाही. त्या सूर्याच्या बासारखं झाडाला टाकून जीव जायचं नाही. मी तुला कधी बी काय मागणार नाही. हे चिमणी मी तुला काय मागणार नाही. आम्हासनी फक्त तू पाहिजे. आम्ही सगळं तुझ्या सोबत आहोत. तू आम्हाला सोडून नाही द्यायचं. तुला माझी शपथ आहे, आम्हाला सोडून नाही द्यायचं. काळजी करू नको. मी असे काय बी करणार. अहो बळीराजा योच या देशाचा अन्नदाता. यो जगला तरच देश जगल. आत्महत्या करून कधी प्रश्न सुटतात वय? आता मरायचं नाही, जगायचं आणि जगवायचं या देशाला. घडवायचं त्याला. पाणी अडवू, पाणी जिरू. ते बघा आभाळ दाटून आलंय.
ना होते तो काली दाल के मजे ना होते, जूस की दुकान पे संतरे सजे ना होते, तुम ना होते तो त्योहार सूखे रह जाते, बाकी तो छोड़ो, शायद भगवान भी भूखे रह जाते। किसान तुम ना होते तो कसम से हम ना होते। अब हम जान नहीं देंगे, अब हम जान नहीं देंगे, जान लगा देंगे बारिश को बुलाने के काम में, हमारे अपने नाम में। उम्मीद है गांव को देख आपकी भीगी आंखें सरकार ही नहीं भगवान को भी जगा देगी। आला मेरा फिरून हेला भळी बनी घोन आला मेरा फिरून उद्या नाच नाच सुरू झाली पेरण सुरू झाली पेरण सुरू झाली पेरण सुरू झाली